हॅलो नमस्कार श्री स्वामी समर्थ। रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते। तर आज आपण बनवणार आहे नारळाची वडी। तर ही नारळाची वडी कशी बनवायची, चला तर मग कृतीला सुरुवात करूया। तर बघा इथे मी 2 नारळ घेतलेले आहेत, फोडून ना त्याची जी काळी पाट असते ती साल अशी काढून घेतलेली आहे, म्हणजे आपली नारळाची वडी एकदम पांढरी शुभ्र होईल। तर तुम्ही किसून घेऊ शकता, चिरून घेऊ शकता किंवा तुम्ही विळीने खवून घेऊ शकता। तर बघा अशी मी चिरून घेतले आणि मिक्सरला बारीक केलेली आहे। तर ही वाटी आहे लाल दिसते ती 1 वाटी आणि थोडंसं वरती असा एवढा चव झालेला आहे। तर त्याच्यासाठी मी अर्धी वाटी साखर घेतलेलं आहे, थोडंसं तूप लागणार आहे आपल्याला आणि ड्रायफ्रूट्स आणि वेलची पावडर। अगदी कमी इन्ग्रेडियंटमध्ये ना आपण हे वडी बनवणार आहे मस्त एकदम। तर बघा मी कढई गरम केली आणि कढईमध्ये 1 ते 1.5 चमचे मी असं तूप त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे आणि तुपावर छान असा आपण किसलेला जो मिक्सरमध्ये बारीक केलेला जो किस आहे नारळाचा तो छान असा परतून घ्यायचा आहे। लक्षात ठेवा की गॅसची फ्लेम आहे ना ती अगदी स्लो ठेवायची आहे, हाय फ्लेमवर आपल्याला परतायचं नाही, नाहीतर काय होईल तो किस आहे ना तो करपेल आणि आपल्या जे वडीची चव आहे ना ती सुद्धा बिघडेल। तर आणि त्याचा कलर जो आहे तो सुद्धा चेंज होईल। तर बघा किती छान असा मोकळा मोकळा झालेला आहे। 5 मिनिटानंतर असं मस्त त्याच्यातलं जे मॉइश्चर असतं ते निघून जातं। तर आता आपल्याला 5 मिनिटानंतर परतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचे साखर आणि साखर छान अशी मेल्ट होईपर्यंत मस्त एकसारखं असं आपल्याला परतत राहायचं आहे, म्हणजे छान असं त्याचं स्ट्रक्चर दाटसर होईपर्यंत। तर बघा एक 5 ते 6 मिनिटानंतर कसं मस्त छान असं एकसारखं झालेलं आहे, साखरसुद्धा विरघळलेले, असा गोळा बनला पाहिजे, म्हणजे ना आपली वडी छान अशी मस्त सेट होते। बघा एक 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत मस्त परतून एकसारखं। तर तुम्हाला दाखवते बघा अशी गोळी बनते, बघा बघा मस्त असं न चिटकताना गोळी बनते। तर आपले मिश्रण परफेक्ट झालेलं आहे, अगदी कमी वेळात ही बनते बर्फी आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते। तर इथं तुम्ही मिल्क पावडर ह्याच्यामध्ये ॲड करू शकता किंवा फ्रेश क्रीमसुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता, खूप छान टेस्ट येते। आणि ह्याच्यामध्ये मी आता ॲड करते छोटा अर्धा चमचा वेलची पावडर आणि मिक्स करून घ्यायचं। तुमच्याकडे वेलची पावडर किंवा हे मिल्क पावडर वगैरे काय नसेल तरीसुद्धा खूप छान बनते। तर एका ताटाला बघा मी तूप लावून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला हे सगळं मिश्रण काढून घेऊन ना आपल्याला थापून घ्यायचं आहे वडीसाठी। तर बघा ह्याच्यामध्ये मी मिश्रण हे सगळं काढून घेते। आपल्याला एवढंच दाटसर पाहिजे, जास्त दाटसर केली तर वडी छान अशी थापली जात नाही, बघू शकता अशी मस्त थापून घ्यायची। तुम्हाला जो पण आकार द्यायचा आहे त्या आकारानुसार तुम्हाला नंतर कट करून घ्यायचे। तर अशी पहिली थापून घ्यायची एकसारखी, म्हणजे आपल्याला वडी कट करायला इझी जातं बघा। आणि त्याच्यावरती मी ना थोडे ड्रायफ्रूट्स छान असे टाकून ना पुन्हा थापून घेतलेले आहे मस्तमध्ये एकदम। आणि आपल्याला जास्त थंड करायची नाही आहे आणि गरम गरम तर अजिबातच आपल्याला कट करायची नाही, नाहीतर काय होतं ते सेट झालेलं नसते आणि वडी आपली चांगली कापली जात नाही, आणि जरी कापली तरी छान निघली जात नाही। तर बघा तुम्हाला ज्या आकाराच्या वड्या पाहिजेत त्या आकाराचे असं मस्त काप द्या चाकूच्या साह्याने, नाही तर तुमच्याकडे कटर असेल पिझ्झा कटर वगैरे त्यानेसुद्धा तुम्ही मस्त असं जेवढी तुम्हाला वडी छोटी मोठी पाहिजे त्यानुसार तुम्ही अशी वडी कट करून घ्या। वडी ना जास्त थापताना जास्त पातळ किंवा जास्त अशी जाड नाही थापायची, एकदम परफेक्ट त्याचे जाडी वगैरे पाहिजे, म्हणजे ना वडी खूप छान अशी सेट झाल्यानंतर निघते। असं मस्त छान असं कट लावलं आहे। तर मी ट्राय करत होते निघते का, तर नाही निघत, अजून सेट व्यवस्थित झालेली नाही। त्याचं कट लावल्यानंतर मी एका 15 मिनिटानंतर पुन्हा एकदा त्यांना चेक केली। तसं बघा उलटण्याच्या साह्याने मी पुन्हा एकदा त्याला अशी मोकळे करते, जे कट लावलेले आहेत ना ते पुन्हा एकदा मोकळे करते, म्हणजे ना आपली वडी छान अशी निघेल पटापट। तर असे कट करून मी थोडे घेतलेले आहे आणि तुम्हाला दाखवते बघा कशी निघाली। हे बघा मस्त एकदम परफेक्ट एक म्हणजे साईडचा एक पीस होता तो तुम्हाला दुसरी पण वडी काढून दाखवते, बघू शकता एकदम परफेक्ट अशी निघालेली आहे, अगदी कमी इन्ग्रेडियंट आणि एकदम छान अशी वडी आपली रेडी झालेली आहे। तर चला मी काढून घेते एका प्लेटमध्ये। तर बघा आपली वडी किती छान झालेली आहे, कमी वेळात कमी इन्ग्रेडियंटमध्ये परफेक्ट अशी नारळाची वडी तयार आहे। तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा। जर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। लवकरच भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये।
तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.